ऍक्च्युअली मी तुम्ही चॉकलेट बॉयच्या भूमिकेत आहात, काही होमवर्क करावं लागलं का नाही? नाशिकच प्रत्येक प्रॉडक्ट चॉकलेट वेगळा काही आपल्याला म्हणजे आपल्या वातावरणामुळे अभ्यास करावा लागत नाही. पण इकडे जरा चॉकलेट जे ते डार्क चॉकलेट प्रोडक्ट म्हणून समोर इथे पहिल्यांदा ती सोजोळ आणि गोडी गोडी अशी भूमिका थोडीशी बाजूला ठेवून जरा थोडस बोल्ड काहीतरी करण्याचा प्रयत्न इथे करण्यामध्ये आला होता. आणि त्यासाठी खरोखर थोडासा अभ्यास करावा लागला किंवा त्या पद्धतीने आणि स्वतःला बूस्ट पण करावं लागलं. फिजिकवरती काम करणं असेल, लुक्सवरती काम करणं असेल, पण याच्यामध्ये मला खरोखर खूप मोठा सपोर्ट केला रसिकाने आणि सांगितलं ज्याने ज्या पद्धतीने म्हणजे युजली असं होतं की जनरली मुली कम्फर्टेबल नसतात, त्यांनी ज्या पद्धतीने ईज करून दिला ना ईज दिला सगळे सीज करताना, त्यामुळे कुठेच त्याचं त्याचं वर्णन आलं नाही. ते खूप छान मस्त आम्ही त्याचं सगळे सीज करू शकलो, त्यामुळे गंमत आली. आणि ते सीन्स करताना पण म्हणजे असंही कुठे म्हणजे ती काळजी तर म्हणजे आम्ही तर आमच्याकडून घेतली आहे कुठेही, कारण मला माझ्या मुलाबरोबर फिल्म बघायची म्हणजे ते एक थीन लाईन असू शकते की बाबा अशा पद्धतीच्या म्हणजे असा विषय आपण प्रेझेंट करताना तो खूप वेगळीकडे म्हणजे अश्लीलतेकडे किंवा असं जाऊ शकतं, पण ती काळजी सगळ्यांनी घेतली आणि आमच्या जवळ या दोघींनी तेवढं त्याच्यात कम्फर्ट आम्हाला दिला सगळ्यांना म्हणजे आम्हाला करताना कुठेही, कारण आपण काही चुकीचं करत नाही आहोत म्हणजे त्याच्यासाठी नाही. आणि खऱ्या घटनेवरती असणारी ही फिल्म आहे, त्यामुळे ते तशा प्रकारचं सगळे दृश्य हे सगळे आवश्यकच होते, पण त्यामुळे एकंदर परिणाम चांगला. श्यामचे वडील मध्ये आपण